नाशिक धुळे जळगाव नंदुरबार आणि अहमदनगर या पाच जिल्ह्यात एकाच वेळी प्रसारित होणारी अग्रगण्य वृत्त वाहिनी उत्तर महाराष्ट्र टाइम्स नवयुगाच्या दृष्टिक्षेपात अस्मिता उत्तर महाराष्ट्राची। वणी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दिंडोरी तालुक्यातील लोखंडेवाडी शिवारातील पालखेड धरणाच्या भरावाच्या बाजूला खडकजाम तालुका चांदवड येथील एका युवकाचा अज्ञात मारेकऱ्यांनी धारदार तीक्ष्ण हत्याराने तोंडावर आणि अन्य भागावर वार करून खून केल्याची घटना उघडकीस आली आहे। याबाबत वणी पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय। वणी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील लोखंडेवाडी शिवारात असलेल्या पालखेड धरणाकडे जाणाऱ्या कच्च्या रस्त्यावर आणि धरणाच्या आतील पाण्याच्या बाजूचे भरावाच्या दगडांवर दिनांक 21 नोव्हेंबर 2023 रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास आणि 22 नोव्हेंबर 2023 रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान किशोर दगू उशीर वर्ष 26 राहणार खडकजाम तालुका चांदवड यास अज्ञात मारेकरी आरोपीने कोणत्या तरी धारदार हत्याराने कपाळ्यावर गंभीर खोलवर वार करून गंभीर जखम करून तोंडावर जबड्याला दोन्ही डोळ्यांना चेहऱ्यावर गालावर आणि डोक्यावर गंभीर वार करून त्याचा खून केलाय। तसेच मैताचा मृतदेह लोखंडेवाडी शिवार पालखेड धरणाच्या भरावाच्या आतील पाण्याच्या बाजूच्या भरावाच्या दगडांवर ओढत नेऊन पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केलाय। याबाबत सुरेश सुधाकर कांडेकर वर्ष 39 राहणार खडकजाम यांच्या फिर्यादीवरून अज्ञात मारेकऱ्याविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय। दरम्यान मैतास येथील पोलिसांनी ग्रामीण रुग्णालयात रात्री शवविच्छेदनासाठी आणण्यात आलं होतं, मात्र नातेवाईकांच्या मागणीनुसार मृतदेह हा नाशिक येथे फॉरेन्सिक ओपिनियनसाठी पाठवण्यात आलाय। याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश बोडके पोलीस उपनिरीक्षक महेश शिंदे अधिक तपास करतायत। तर महाराष्ट्र टाइम्स साठी सागर मोर वणी।